सर्व विद्यार्थ्यांच्या केमिस्ट्रीचे नेक्स्ट लेक्चरमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुढचं जे लेक्चर असेल पिरियोडिक ट्रेंड्स इन एलिमेंटल प्रॉपर्टीज, त्याच्यामध्ये फर्स्ट वन असेल इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज अँड स्क्रीनिंग इफेक्ट. फर्स्ट टू कॉन्सेप्ट इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज अँड स्क्रीनिंग इफेक्ट, अँड देन सेकंड वन पिरियोडिक ट्रेंड्स इन डिफरंट फिजिकल प्रॉपर्टीज like atomic radius, ionic radius, electronegativity, electron gain enthalpy, etc. And ionization enthalpy. There are 5 properties, and how these properties are changes or what trends they show across period down to a group. Periodic table मध्ये या प्रॉपर्टी कशा चेंज होत जातात ते आपण या नेक्स्ट लेक्चरमध्ये आज पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला थोडक्यामध्ये आपण लास्ट लेक्चरला इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज आणि स्क्रीनिंग इफेक्ट पाहिलेला आहे. त्याचं रिव्हिजन आपण थोडक्यात घेऊया की ॲटमचं स्ट्रक्चर जर आपण पाहिलं तर सेंट्रली प्लेस्ड न्यूक्लियस आणि त्याच्याभोवती इलेक्ट्रॉन्स त्याची मूवमेंट असते. मग त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनची जी मूवमेंट असेल ते सर्क्युलर पाथमध्ये त्या ठिकाणी तर त्याचं इलेक्ट्रॉन क्लाउड्स असतात. ॲटममध्ये न्यूक्लियस भोवती इलेक्ट्रॉन्स क्लाउड्स असतात आणि त्याच्यामध्ये ते इलेक्ट्रॉनची मूवमेंट असते त्या ठिकाणी. आणि त्यामध्ये दोन प्रकारचे त्या ठिकाणी फोर्स असतात त्या ठिकाणी. फर्स्ट वन इन मल्टी इलेक्ट्रॉन ॲटम द पॉझिटिव्हली चार्जड न्यूक्लियस अट्रॅक्ट द निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन्स अराउंड इट. म्हणजे न्यूक्लियस त्या ठिकाणी जे इलेक्ट्रॉन्स असतात त्यांना त्या ठिकाणी ते फोर्स ऑफ अट्रॅक्शन त्या ठिकाणी क्रिएट करतात किंवा फोर्स ऑफ अट्रॅक्शन न्यूक्लियसचं असतं. आणि दुसरं त्याच्यामध्ये जे इलेक्ट्रॉन्स असतात त्या इलेक्ट्रॉनचं फोर्स ऑफ रिपल्शन त्या ठिकाणी असतं. त्या ठिकाणी म्युच्युअल रिपल्शन, त्याच्यामध्ये एकामेकाच्या संदर्भात त्या ठिकाणी जे इलेक्ट्रॉन्स असतात त्यांच्यामध्ये एक फोर्स ऑफ रिपल्शन प्रेझेंट असतं. मग हे दोन त्या ठिकाणी जे फोर्स आहेत त्याच्यामधला महत्त्वाचा जो असतो ते त्या ठिकाणी द रिपल्शन बाय इनर शेल इलेक्ट्रॉन्स इज पर्टिक्युलरली इम्पॉर्टंट. म्हणजे त्या ठिकाणी न्यूक्लियस भोवती त्या ठिकाणी डिफरंट शेल्स प्रेझेंट असतात KLMN, आणि त्यामध्ये फॉर एक्झाम्पल जर केमध्ये त्या ठिकाणी 2 इलेक्ट्रॉन्स असतील, त्याच्यानंतर एलमध्ये त्या ठिकाणी 3 इलेक्ट्रॉन्स आहेत, तर पहिल्या शेलमध्ये जे मग इनर शेलमध्ये इलेक्ट्रॉन्स असतात त्याच्यामधले जे त्या ठिकाणी जे रिपल्शन असेल बाहेरचे इलेक्ट्रॉन, तर ते त्या ठिकाणी या इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्जच्या संदर्भात किंवा स्क्रीनिंग इफेक्टच्या संदर्भात महत्त्वाचे आहे. ते कसं पाहूया आपण. मग याच्यामध्ये जे फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन, तर त्यामध्ये त्या ठिकाणी टोटल जो त्या ठिकाणी न्यूक्लिअर चार्ज असतो हा न्यूक्लिअर चार्ज किंवा त्या ठिकाणी त्या न्यूक्लियसनं त्या इलेक्ट्रॉनवरती जो चार्ज अप्लाय केला असतो त्याला त्या ठिकाणी इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज असं त्या ठिकाणी डिफाईन केलेलं आहे. द नेट न्यूक्लिअर चार्ज ॲक्च्युअली एक्सपिरियन्स बाय ॲन इलेक्ट्रॉन इज कॉल्ड द इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. इट इज लेस दॅन द ॲक्च्युअल न्यूक्लिअर चार्ज. अँड व्हॉट इज स्क्रीनिंग इफेक्ट? The inner electrons shield the outer electrons from the nucleus to certain extent. This effect of inner electrons on outer electron is called as screening effect or shielding effect. म्हणजे त्या ठिकाणी जे इनर शेलमध्ये इलेक्ट्रॉन्स आहेत त्या ठिकाणी काय करतात, एक शिल्ड, एक ढाल त्या आउटर इलेक्ट्रॉनला त्या ठिकाणी काय करतात, एक शिल्ड म्हणून तिथं तयार होतं. आणि त्याच्यामध्ये जो त्या ठिकाणी न्यूक्लियसचा जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन असेल आउटर इलेक्ट्रॉनवर, तो त्या ठिकाणी काय केला जातो, थोडंसं त्या ठिकाणी मिनिमाइज केला जातो, कमी केला जातो. हा त्या ठिकाणी शिल्डिंग इफेक्ट. इट इज दिस 2 फॅक्टर्स और 2 concepts are important in different physical trends or physical properties like atomic radius, ionic radius, ionization enthalpy, electron gain enthalpy, and electronegativity. These 2 effects affect these different properties. So this is the effective nuclear charge and screening effect. So how it changes across period? As we move across a period, actual nuclear charge increases by +1 at a time. म्हणजे आपण जर अक्रॉस पिरियड जर त्या ठिकाणी गेलो, आडव्या ज्या ओळी आहेत, जर त्या ठिकाणी आपण एक फ्रॉम सोडियमपासून त्या ठिकाणी नंबर 17पर्यंत त्या ठिकाणी आपण जर त्या ठिकाणी मूवमेंट करत गेलो तर त्याच्यामध्ये काय होतं, इलेक्ट्रॉन ॲड होत जातो, परंतु नवीन शेल त्याच्यामध्ये ॲड होत नाही. देर इज नो ॲडिशन ऑफ न्यू शेल बट इलेक्ट्रॉन्स ॲडेड इन सेम शेल. म्हणजे इथं शेल तीच राहते त्या ठिकाणी. त्यामुळे इथं जो स्क्रीनिंग इफेक्ट आहे तो स्क्रीनिंग इफेक्ट सेम राहतो. स्क्रीनिंग इफेक्ट सेम राहिल्यामुळे त्या ठिकाणी जो इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज आहे त्या ठिकाणी तो इट गोज ऑन इन्क्रीजिंग अक्रॉस अ पिरियड.
म्हणजे न्यूक्लियसचा त्या इलेक्ट्रॉन्सवरती जो असणारा त्या ठिकाणी फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे तो काय होत जातो त्या ठिकाणी अक्रॉस अ पिरियड. हे पिरियडमध्ये आपण जर त्या ठिकाणी फॉर एक्झाम्पल आपण लिथियमपासून जर फ्लोरीनपर्यंत गेलो सेकंड ग्रुपमध्ये, किंवा थर्डमध्ये सोडियम मॅग्नेशियम असेल क्लोरीनपर्यंत गेलो, तर त्या ठिकाणी इलेक्ट्रॉन ॲड होत जातो. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जर पाहिलं तर त्याच्यामध्ये सेकंडमध्ये सेकंड शेल आहे मेन शेल, थर्ड पिरियडमध्ये गेलं तर 3 नंबर. इथं शेल इन्क्रीज होत नाही, फक्त इलेक्ट्रॉन ॲड होत जातो. आणि इलेक्ट्रॉन त्याच शेलमध्ये ॲड झाल्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये जो स्क्रीनिंग इफेक्ट आहे तो त्या ठिकाणी स्क्रीनिंग इफेक्ट सेम राहतो, आणि त्याच्यामुळे जो न्यूक्लिअर चार्ज असेल इलेक्ट्रॉन्सवरचा तो काय होत जातो त्या ठिकाणी अक्रॉस अ पिरियड इट गोज ऑन इन्क्रीजिंग. ऑन द अदर हँड हाऊ अबाउट डाऊन टू ग्रुप. आपण जर ग्रुप जर कन्सिडर केले, देर आर 18 ग्रुप प्रेझेंट टोटल इन गिवन पिरियोडिक टेबल 1 2 3 एटसेट्रा. मग आपण जर फर्स्ट ग्रुपमध्ये कन्सिडर केलं, सेकंड ग्रुपमध्ये कन्सिडर केलं, तर त्या ठिकाणी डाऊन टू द ग्रुप जर ही करत गेलं तर आपण त्या ठिकाणी प्रत्येक पिरियडला त्या ठिकाणी असेल एक नवीन शेल खाली डाऊन टू द ग्रुप, प्रत्येक त्या ठिकाणी बॉक्सला असेल प्रत्येक एलिमेंटला नवीन शेल ॲड होत जाते त्या ठिकाणी. फॉर एक्झाम्पल जर आपण त्या ठिकाणी पहिलं जर पाहिलं त्या ठिकाणी हायड्रोजन, त्याच्यानंतर लिथियम सोडियम फर्स्ट ग्रुप, हायड्रोजन लिथियम सोडियम पोटॅशियम, तर प्रत्येकाचं जर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन हायड्रोजनचं 1s1, लिथियम 2s, सोडियम 3s 4s, म्हणजे प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी एक इलेक्ट्रॉन नवीन शेलमध्ये ॲड होतं. नवीन इलेक्ट्रॉन जो असेल तर नवीन शेल किंवा तिथं नवीन शेल ॲड होत जाते त्या ठिकाणी. हे नवीन शेल ॲड झाल्यामुळं त्या ठिकाणी काय होते की जे इनर इलेक्ट्रॉन्स असतात त्याचा स्क्रीनिंग इफेक्ट बाहेरच्या इलेक्ट्रॉन्सवरती त्या ठिकाणी इन्क्रीज होत जातो. द शिल्डिंग इफेक्ट्स ऑफ द इन्क्रीज्ड नंबर ऑफ कोर इलेक्ट्रॉन्स आउटवेज द इफेक्ट ऑफ इन्क्रीज्ड न्यूक्लिअर चार्ज. म्हणजे कमी करतात त्या ठिकाणी. इथं शिल्ड तयार होते इन्नर आणि आउटर इलेक्ट्रॉन्समध्ये, कारण शेल वाढत गेलेले आहेत त्या ठिकाणी, आणि ते शेल वाढत गेल्यामुळं त्या ठिकाणी न्यूक्लियस आणि आउटर इलेक्ट्रॉनमध्ये त्या ठिकाणी इन्नर इलेक्ट्रॉनची एक शिल्ड तयार होते, आणि शिल्ड तयार झाल्यामुळं जे आउटर इलेक्ट्रॉन्सला त्या ठिकाणी न्यूक्लियसचा जो चार्ज आहे त्या ठिकाणी तो चार्ज त्या ठिकाणी काय होतो त्या ठिकाणी तो कमी होत जातो. सो द इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज फिल्ड बाय द आउटर इलेक्ट्रॉन्स डिक्रीजेस लार्ज डाऊन अ ग्रुप. म्हणजे त्या ठिकाणी आपण डाऊन टू द ग्रुप जर खाली गेलो तर त्या ठिकाणी त्याचा जो इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज असेल तो त्या ठिकाणी डिक्रीज होत जातो. मग ह्या दोन जे प्रॉपर्टीज आहेत किंवा कन्सेप्ट आहेत दे आर पर्टिक्युलर युज्ड or how they affects these different physical properties across a period down to group. म्हणजे याच्यामध्ये ज्या आपण आता याच्यानंतर ज्या प्रॉपर्टीज पाहणार आहोत लास्ट पॉईंट असेल याच्यामध्ये पिरियोडिक ट्रेंड्स इन फिजिकल प्रॉपर्टीज. तर त्याच्यामध्ये या प्रॉपर्टीवरती ज्या त्या ठिकाणी कसं त्या ठिकाणी अफेक्ट करतं, किंवा अक्रॉस अ पिरियड जर गेलो आपण त्या ठिकाणी देर आर 7 periods and down to group there are 18 groups, how they are changes. So all these points we are discussed in physical traits in physical properties. So there are so many properties like melting point, boiling point, density. These properties are shows periodicity in given periodic table. Here we discuss only atomic radius, ionic radius, ionization enthalpy, electron gain enthalpy, and last one electronegativity. 5 properties are here discussed in this lecture. One by one we see. First one we see atomic radius. In this we see first what is atomic radius, examples, and then how the trends are shown across a period down to a group by different elements of atomic radius. atomic radius मध्ये कसे ट्रेंड्स आहेत त्या ठिकाणी कशा प्रॉपर्टी चेंज होत जातात, atomic radius increases or decreases across a period or down to group. हे आपल्याला याच्यामध्ये या पॉईंटमध्ये डिस्कस करायचं आहे. So students, first on atomic radius. That you have learned in chapter 4 that the quantum mechanical model of an atom describes the extra nuclear part of atom as electron cloud. आपण आत्ताच पाहिलेलं आहे ॲटमचं जे स्ट्रक्चर असेल अकॉर्डिंग टू क्वांटम मेकॅनिकल मॉडेल.
The centrally placed nucleus and electrons revolves around the nucleus in different circular motion path. मग हे जे इलेक्ट्रॉन्स त्या ठिकाणी मूवमेंट करत असतात त्याच्यामध्ये त्याची फिक्स पोझिशन नसते. आपण इलेक्ट्रॉन क्लाउड म्हटलेला आहे, म्हणजे त्याला एक डेफिनाईट बाउंड्री नाही त्या ठिकाणी, एक फिक्स बाउंड्री, म्हणजे न्यूक्लियसपासून एक फिक्स्ड डिस्टन्सवरती त्या ठिकाणी ते इलेक्ट्रॉन्स फिरत, तसं नाही. तर ते त्या ठिकाणी क्लाउड असतो, स्पेस, आपण स्पेस म्हणून, त्या स्पेसमध्ये त्या इलेक्ट्रॉनची मूवमेंट असते. देअरफॉर वी कॅन एस्टिमेटेड फ्रॉम द इंटरन्यूक्लिअर डिस्टन्स अंडर डिफरंट सर्कमस्टन्सेस. म्हणजे त्या ठिकाणी जे दोन न्यूक्लियस असतील त्याच्यामधले जे डिस्टन्स आहे ते डिस्टन्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. मग हे ॲटॉमिक रेडियस एक्झाम्पल बघून आपण त्या ठिकाणी, किंवा त्याला ॲटॉमिक साईज असं म्हटलेलं आहे, ॲटमची साईज, डिफरंट नेम्स फॉर इट इज ॲट साईज. सो फर्स्ट स्टुडंट सी एक्झाम्पल ऑफ क्लोरीन. देर आर two types. First one in metals, there are second one in non-metals. So first one we see how it is calculated. Atomic radius or atomic size is calculated in non-metals. Non-metals, that is carbon, nitrogen, oxygen, fluorine, chlorine, sulfur, etc. the non-metals. So in case of non-metals, example chlorine, here bond length of single bond is taken as sum of radii of two single bonded atoms. This is called the covalent radius of atom. First covalent, second one metallic radius. So first example for covalent radius is of chlorine. See, what about chlorine? Here bond length of Cl bond in Cl2 is measured as 198 pm, picometer. It is the unit for measuring the smallest distance, that is between two. डायग्राममध्ये जर ऑब्झर्व केलं तर त्या ठिकाणी दोन त्या ठिकाणी ॲटम प्रेझेंट केलेले आहेत. क्लोरीनचे दोन ॲटम आहेत. मग त्या दोन क्लोरीनच्या त्या ठिकाणी दोन डॉट दाखवलेले आहेत, ब्लॅक डॉट, ते सेंटर आहेत त्या ठिकाणी न्यूक्लियस. आणि ह्या दोन न्यूक्लियस म्हणजे जे डिस्टन्स असेल त्या ठिकाणी इट इज टोटल काउंट इज 198 पिकोमीटर. मग आपण काय घेतलेलं आहे त्या ठिकाणी, bond length of single bond is taken as sum of radii of the two single bonded atom. हे जे त्या ठिकाणी डिस्टन्स घेतलेलं आहे, तर या दोन ॲटममधले जे त्या ठिकाणी जो बॉन्ड असेल त्या बॉन्डचं त्या ठिकाणी टोटल जे लेंथ असेल त्या ठिकाणी, किंवा त्या एक सिंगल बॉन्ड असेल त्या ठिकाणी क्लोरीन आणि त्या ठिकाणी इलेक्ट्रॉन फर्स्टमधला किंवा फर्स्ट ॲटममधला, आणि ते सेकंड क्लोरीन आणि त्या इलेक्ट्रॉन त्याच्यामधला दोन्हीमधला जो त्या ठिकाणी डिस्टन्स असेल, त्या डिस्टन्स त्या ठिकाणी टोटल त्या ठिकाणी ही बॉन्ड लेंथ आपण कन्सिडर केलेली, इट इज 198 पिकोमीटर. सो इट इज डिवायडेड बाय 2 इक्वल टू 99 पिकोमीटर. And how it is the atomic radius or atomic size of one atom is calculated? It is divided by 2. कारण आपण हे डिस्टन्स जे घेतलेलं आहे त्या ठिकाणी डिस्टन्स इट इज टेकन ॲज distance between, or it is taken as sum of radii of the two single bonded atom. दोन ॲटम मधल्या न्यूक्लियसमध्ये जे डिस्टन्स असेल ते आपण इथं कन्सिडर केलेलं आहे, आणि ते डिस्टन्स आणि त्याच्या one half of it becomes 99 pm. So atomic size or atomic radius for chlorine is 99 pm picometer. This is for non-metals. So what about metals? See, example of beryllium. So in case of metals, distance between the adjacent atoms in metallic sample is measured. दोन ॲटम आहेत. बेरिलियम जर पाहिला तर त्या ठिकाणी ॲटम्स त्या ठिकाणी दाखवलेले आहेत, तर दोन ॲटम असतील त्याच्यामध्ये जे न्यूक्लियस असेल त्या न्यूक्लियस और से इंटरन्यूक्लियर डिस्टन्स जर आपण काउंट केलं, इट इज 224 पिकोमीटर अँड इट्स हाफ is 112 picometer. So 1/2 of this distance is taken as the metallic radius. This is the second metallic radius. First one covalent radius for non-metals and metallic radius for metals. So what is atomic radius or atomic size? Simply definition, it is 1/2 of the internuclear distance between two adjacent atoms. 1/2 त्या ठिकाणी 1/2 इंटरन्यूक्लिअर डिस्टन्स बिटवीन टू ॲडजस्टंट, दोन ॲटममधल्या जे न्यूक्लियस असतील त्याच्यामधलं जे डिस्टन्स असेल त्याच्या हाफ ऑफ ए मेटल और टू सिंगली बॉन्डेड ॲटम्स ऑफ नॉन मेटल्स. सो दिस इज
about atomic. What is atomic radius? What are the types? That is covalent and second metallic radius, and just definition. So what about trends? ट्रेंड्स बद्दल काय त्या ठिकाणी कसे त्या ठिकाणी चेंजेस होत जातात. हे ट्रेंड्स जे आहेत त्या ठिकाणी ॲटॉमिक रेडियसमध्ये असेल अक्रॉस अ पिरियड अँड डाऊन टू अ ग्रुप. सो सी the atomic radius decreases across a period up to group 17, that is of halogen family. Here considered here up to halogen family, fluorine, chlorine, bromine, etc. The atomic radius goes on decreases and increased down to group. खाली आपण ग्रुप जर कन्सिडर करत गेलो खाली फर्स्ट ग्रुपमध्ये त्या ठिकाणी हायड्रोजन, लिथियम, सोडियम, पोटॅशियम एक्सेट्रा, तर त्या ठिकाणी त्याची ॲटॉमिक रेडियस इन्क्रीज होत जाते. आणि अक्रॉस अ पिरियड जर आपण कन्सिडर करत गेलो त्या ठिकाणी सेकंड लिथियम असेल, बेरियम असेल, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन असे जर कन्सिडर करत गेलो तर त्या ठिकाणी काय होत जाते, त्या ठिकाणी ती ॲटॉमिक रेडियस डिक्रीज होत जाते. आपल्याला त्या ठिकाणी बुकमध्ये पेज नंबर 102 मध्ये त्या ठिकाणी फर्स्ट एक टेबल दिलेला आहे. त्या ठिकाणी टेबल नंबर 7.2 ॲटॉमिक रेडियस ऑफ सम एलिमेंट्स त्या ठिकाणी दाखवलेला आहे की लिथियम कन्सिडर केलेला आहे फर्स्ट ग्रुपमधला. अक्रॉस अ ग्रुप जर अक्रॉस अ पिरियड जर आपण कन्सिडर करत गेलो तर लिथियम इट हॅज 152 पिकोमीटर, बेरिलियम 111, बोरॉन 88 etc. It goes on decreases up to fluorine, that is fluorine has 64 picometer atomic radius. And as we consider down to group, it goes on increases. At first group lithium 152, sodium 186, cesium लास्ट 260. खाली जर आपण गेलो तर त्या ठिकाणी त्याची जी ॲटॉमिक रेडियस आहे, ॲटॉमिक रेडियस ॲटमची ते इन्क्रीज होत जातं. मग हे त्याचं रिझन काय असेल, रिझन तुम्हाला द्यावं लागतं, फक्त एवढं लिहून चालत नाही एक्झाममध्ये. द ॲटॉमिक रेडियस डिक्रीजेस अक्रॉस अ पिरियड अँड इन्क्रीजेस डाऊन टू ग्रुप. सो व्हॉट इज द रिझन? सो फर्स्ट अबाउट अक्रॉस अ पिरियड, greater the effective nuclear charge, stronger is the attraction of the nucleus for the outer electrons and smaller is the atomic radius. आपण पाहिलेलं आहे की शिल्डिंग इफेक्ट्स असेल किंवा न्यूक्लिअर अक्रॉस अ पिरियड आपण जर गेलो तर त्या ठिकाणी प्रत्येक एलिमेंटच्या ॲटममध्ये त्या ठिकाणी एक इलेक्ट्रॉन ॲड होत जातो, पण शेल जे आहे शेल त्या ठिकाणी सेम असते. शेल सेम असल्यामुळं काय होतं त्या ठिकाणी की त्याचा जो त्या ठिकाणी शिल्डिंग इफेक्ट आहे, शिल्डिंग इफेक्ट सेम राहतो आउटर इलेक्ट्रॉनवर त्या ठिकाणी. आणि हा शिल्डिंग इफेक्ट सेम राहिल्यामुळं त्या ठिकाणी त्याच्यामधलं जे फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं स्ट्रॉंगर, न्यूक्लिअर त्या ठिकाणी चार्ज जो असेल त्या इलेक्ट्रॉन स्ट्रॉंगर राहतो आणि त्यांनी काय करतात, इट अट्रॅक्ट स्ट्रॉंगली म्हणजे इलेक्ट्रॉन्स अराउंड इट and therefore distance between nucleus and electrons becomes small, so radius is also small. So it goes on decreases. जसा चार्ज वाढत जाईल तसं फोर्स ऑफ अट्रॅक्शन इन्क्रीज होत जाणार आहे आणि त्या ठिकाणी त्याच्यामध्ये डिस्टन्स कमी कमी होत जाईल. आणि म्हणून अक्रॉस अ पिरियड जो त्या ठिकाणी ट्रेंड असेल किंवा प्रॉपर्टी असतील अक्रॉस अ पिरियड ॲटॉमिक रेडियस गोज ऑन डिक्रीजिंग. दिस इज द रिझन. Now what about down to a group? As we move across down to a group, the effective nuclear charge goes on increasing. Second, the valence electrons therefore more tightly bonded in turn the atomic goes on decreasing along a period. Periods आहे त्या ठिकाणी ग्रुप्स आपण बघू. The effective nuclear charge decreases and shielding effect increases down a group. How it is? Down to group जर आपण consider केलं, for example first one lithium, sodium, potassium, there is addition of new cell in each period. प्रत्येक पिरियडमध्ये असेल त्या ठिकाणी सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ एक एक शेल त्या ठिकाणी वाढत जाते प्रत्येकाला. लिथियमला असेल, सोडियम तुम्ही जर त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पाहिलं 1s 2s पण लिथियम 2s 3s 4s 5 या ठिकाणी प्रत्येक वेळेला नवीन शेल वाढत जाते. नवीन शेल वाढत गेल्यामुळे त्या ठिकाणी जे कोर इलेक्ट्रॉन्स आहेत त्या कोर इलेक्ट्रॉन्सचा शिल्डिंग इफेक्ट इन्क्रीज होत जातो आउटर इलेक्ट्रॉन्सवरती. आणि हे शिल्डिंग इफेक्ट इन्क्रीज होत गेला तर त्या ठिकाणी जो इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज असेल न्यूक्लियसचा आउटर इलेक्ट्रॉनवरचा जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन इट गोज ऑन डिक्रीजिंग. म्हणजे त्या ठिकाणी काय होणार आहे की
जे आउटर इलेक्ट्रॉन्स असतील त्या ठिकाणी आणि न्यूक्लियस असेल त्याच्यामधला जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन असेल तो इट बिकम्स विकर, कमी असणार आहे आणि ते डिस्टन्स जास्त होत जाणार आहे त्या ठिकाणी. म्हणजे फोर्स ऑफ अट्रॅक्शन कमी असल्यामुळं निश्चितच त्याचं डिस्टन्स कमी होत जाईल आणि देअरफॉर द ॲटॉमिक रेडियस इन्क्रीज. डिस्टन्स वाढलं म्हणजे ॲटॉमिक रेडियस इन्क्रीज होत गेले. म्हणजे फॉर एक्झाम्पल लिथियम जर पाहिलं तर 152, सोडियम 186 PM. ॲज वी मूव डाऊन टू ग्रुप KRB CCM इट बिकम्स 262 पिकोमीटर. म्हणजे त्याची ॲटॉमिक रेडियस जी आहे त्या ठिकाणी इन्क्रीज होत जाते. तर हे जे त्या ठिकाणी पॉईंट्स आहेत तर प्रत्येक लेक्चरला आपण त्या ठिकाणी जे ट्रेंड्स असतील तर त्या ट्रेंड्समध्ये ॲटॉमिक रेडियस, आयोनिक रेडियस, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी, आयोनायझेशन एन्थाल्पी. First we see just a concept or definition for these properties and then say how they shows different trends across a period and down to a group. So thank you all students for joining this lecture. सर्व विद्यार्थ्यांचा मी आभार मानतो आपल्या या लेक्चरला त्या ठिकाणी सहभागी जा. थँक्यू.